नवीन वर्ष आला किंवा जवळ येत असेल तर 31च्या रात्रीला आपल्याला एकच गोष्ट आठवते, ती म्हणजे पार्टी. पण हीच पार्टी आपल्या जीवावर बेतली आणि भूताची सामना आपला झाला तर मग काय कराल? महाबळेश्वरचे हॅप्पी न्यू इयर, एक भयकथा. मीनल आणि ऋषाली हे जवळचे मैत्रीण. जे काही करतील ते एकत्रच. सध्या हे नुकताच कामाला लागले होते. 2 ते 2.5 महिने झाले होते हे एकमेकांना भेटले नव्हते आणि म्हणूनच यांनी ठरवले की ही 31ची नाईट आपण कुठेतरी सेलिब्रेशन करायची. हा येणारा नवीन वर्ष आपण जोमाने स्वागत करायचा. दोघांनी ठरवले की कुठे जायचे. आपल्या ग्रुपमधल्या मेंबर्सला सांगितले, पण सगळ्यांचे नुकताच काम लागले होते म्हणून कोणीच येण्यास नकार दिला. शेवटी मीनल आणि ऋषालीनी एकट्याने जायचे ठरवले आणि शोधू लागले काही असे ठिकाण जिथे ते जाऊ शकतात, जे जवळही असेल. आधी गोवा प्लॅन केला, पण त्यांना तिथे जमले नाहीत आणि मग काय, महाराष्ट्रातील हिल स्टेशन त्यांनी निवडले, महाबळेश्वर. तसे तर हे मोठे झाले होते, पण घरच्यांचा विरोध होताच, पण यांनी जायचे ठरवले. 30 तारखेला ते निघाले आणि 31ला सकाळी तिकडे पोहोचले. पोहोचताच हॉटेलमध्ये जाताच त्यांची मस्ती चालू झाली. आज आपण खूप मजा करू वगैरे वगैरे यांचे बोलणे चालू होते. दुपार झाली आणि इकडे तिकडे फिरणे, फोटो काढणे आणि शेवटी रात्रीचं ते पार्टी करण्यासाठी एका पबमध्ये गेले. बघता बघता कधी 12 वाजले आणि नवीन वर्ष सुरू झाला हे समजले नाही. पण यामध्ये यांनी एवढी दारू पिली होती की यांना तर चालायचे मुश्किल झाले होते. साधारण रात्रीचे 1:30 वाजता ते बाहेर निघाले आणि एकमेकांचा हात पकडून त्या मध्यधुंद अवस्थेमध्ये काही ना काही बडबडू लागले. काही चांगल्या व्यक्तींनी त्यांना ठराविक मार्गापर्यंत सोडले, पण नंतर ते पुन्हा चालत जाऊ लागले. कळत न कळत हे रस्ता भटकले आणि असेच कुठे ना कुठे जाऊ लागले आणि त्यांना एक जुना वाडा दिसू लागला. आणि ऋषाली बोलली, मिनल चल ना यार, ते बघ ते हॉटेलच वाटतंय, आपण आजची रात्र तिथेच काढू, मला आता चालवायला नाही जाते. मीनललाही बऱ्याचपैकी ती दारू चढली होती म्हणून तिने होकार दिला आणि ते त्या वाड्याजवळ जाऊ लागले. वाडा बघताच क्षणी असा वाटत होता की जवळजवळ 100 वर्ष जुना वाडा असेल. त्या वाड्याचे दार थोठावले. कोणी आहे का? त्या मध्यधुंद अवस्थेत मीनल बोलली. खूप वेळ आवाज देऊन देखील कोणी उघडत नव्हते. चल जाऊ, ऋषाली बोलली. हे दोघं मागे वळालेच, पण त्या क्षणी ते दार स्वतःहून उघडले गेले. अरे बापरे, हे बघ काय, मीनल बोलली. आणि हे आत जाऊ लागले आणि तेच बोलू लागले. कोण आहे इकडे? आम्हाला 1 दिवसासाठी ही रूम भेटेल का? पण त्या आतमध्ये वाड्यामध्ये पूर्णपणे अंधार होता. कसे बसे आपली मोबाईलची टॉर्च काढली आणि बघू लागले. आणि ते टॉर्च मध्ये बघू लागले की सगळीकडे नुसती धूर पसरली होती. जिथे बघू तिथे कचरा साठला होता. तसे काही सामान होते बसण्यालायक, पण ते व्यर्थच. आणि ते शोधू लागले की इथे सध्या कोण आहे. कळत न कळत मीनलची नजर एका फोटोकडे गेली. ते त्याला नीट पाहू लागले आणि त्यांनी पाहिले साधारण एक 50 ते 45 वर्षाचा व्यक्ती, पिळदार मिशा, डोक्यावर पेठा, हातामध्ये एक बंदूक, सफेद कुर्ता घातलेला, या अवस्थेत बसला होता. त्याच्याच मागे नवारी साडी घातलेली एक बाई, तिच्या नाकात नथ आणि केस पूर्णपणे बांधलेले, आणि त्यांच्यावर एक साधारण 6 वर्षाचा मुलगा. आणि नंतर यांना कळाले की हा फोटो नसून एक पेंटिंग आहे.
वो काय पेंटिंग आहे यार, मीनल वृषालीला बोलली. हो ना, काय पेंटिंग आहे, बघ कसे हसतायत बघून, वृषाली बोलली. आणि मीनलनी बघितले, पण मीनल बोलली, हे कुठे हसतायत? आणि वृषाली बोलली, बघ ना, मला तर बघून हसतच आहे. दोघांनी पिली होती म्हणून दोघांनाही असे वाटले की हिला जास्त चढली, म्हणून हिला आता भान होत आहे. इथे वृषाली ही वरती जाऊ लागली आणि मीनल ही खाली थांबली होती. कळत न कळत वृषाली एका दरवाजाजवळ गेली आणि कसं बस त्याचा सहारा घेत ते ठोकू लागली. कोण आहे रे, उघडा दरवाजा, आम्हाला रूम पाहिजे. यांना दारू अत्यंत चढली होती म्हणून हे कसेही बोलत होते. दरवाजा कोणी उघडत नव्हते आणि वृषाली इथे दार ठोठवत होती. उघडा बोलते ना, नाहीतर. वृषाली मागे वळाली आणि तो दार स्वतःहून उघडण्यात आला. अरे वा, मीनल ये चल. पण यावेळेला वृषालीला बोलण्यास ताकद नव्हती. तशीच ती आतमध्ये गेली आणि जाऊन पलंगावर बसली. वो, काय रूम आहे. त्या चढलेल्या अवस्थेत ती बोलत होती आणि तिला दिसले की तिच्या समोर 3 व्यक्ती उभे आहेत. एक तोच माणूस, पेदार मिशा, 6 फूट उंचीचा असेल, हातात बंदूक घेऊन उभा होता. तशीच बाई, नाकात नवारी साडी घालून, आणि तेवढ्याच 6 ते 7 वर्षाचा तो मुलगा. आणि बघता बघता ते हास्य देऊ लागले आणि त्यांच्या डोळ्यातून रक्त येऊ लागले. हे तिघही एका सूर आणि एकाच आवाजामध्ये बोलू लागले, तू इथे येऊन चूक केली, मरणार, तू मरणार. वृषाली जोरात किंचाळली. मीनलला कशी बशी जाग आली. ती बेशुद्धीच्या अवस्थेत वरती जाऊ लागली. तिने तो दरवाजा उघडला आणि पाहिले की वृषाली हिने आपल्याच हाताने स्वतःचे हात कापले आहेत आणि गळा चिरत आहे, तेही स्वतःचाच. रक्ताचा प्रवाह वाढू लागला होता. वृषाली असे वाटत होते की त्या भूतांनी तिला वशमध्ये केलेले आहे. वृषाली आता त्याच चाकूने आपल्या पोटावर वार करत होती आणि त्याच क्षणी मीनल ओरडली, वृषाली काय करते? वृषाली शुद्धीत आली आणि ती पाहू लागली, मीनल मला वाचव, मीनल, मीनल ते लोक नाही सोडणार, मीनल. आणि मागून हसण्याचा आवाज येऊ लागला आणि मीनलला मागून दिसले की ते 3 भूत हे तिच्याकडे देखील बघत आहेत आणि बोलले, आता तुझी बारी, आता तूही मरणार. मीनल जोरात किंचाळली आणि तिथून पळून जाऊ लागली. ती कशी बशी सीडीवरनं खाली येत होती, पण त्या क्षणी ती सीड्यांवरनं खाली पडली आणि बेशुद्धीच्या अवस्थेत आली. डोळे बंद होताना तिला दिसू लागले की ते 3 भूत आता तिच्या जवळ आलेले आहेत आणि हास्य देत आहे. त्या माणसाने बंदूक काढली आणि मीनल जवळ गेली, मीनलवर निशाणा साधला आणि कुठे आहे आम्ही, मला मारू नका, मीनल बोलत होती. मला दुखतंय, असं करू नका, वृषाली बोलत होती. दोघांना जाग आली. त्यांनी डोळे उघडले आणि पाहिले की ते त्यांच्याच हॉटेलमध्ये, त्यांच्या खोलीमध्ये आहे. मीनल, तू इथे कशी काय? वृषाली, ते सगळं जाऊ दे, तू तर तुला मारून घेतलं होतंस ना, तू जिवंत कशी काय? या दोघांना समजत नव्हते की यांच्यावर काय झाले होते. ते देवाचे आभार मानू लागले आणि आपली बॅग भरली आणि त्या क्षणी तिथून जावं लागले. पण जाता जाता मनात प्रश्न येत होता, म्हणून मीनल बोलली, नाही वृषाली,
काहीतरी नक्कीच असणार तिकडे. चल जाऊ. ऋषानीने लाख मना केले पण मीनलने ऐकले नाही. शेवटी ते त्या वाड्याजवळ पोचले, पण आत जायची हिंमत होत नव्हती. म्हणून आजूबाजूच्या काही व्यक्तींना त्यांनी विचारले आणि त्यांना समजले की आधी हा वाडा इकडच्याच एका शेतकऱ्याचा होता. त्यांनी कष्टाने खूप सारे फळं वगैरे पिकवले होते. पण जसं जसा हा एरिया डेव्हलप होऊ लागला तसं तसं इथे वाईट लोकांची नजर पडू लागली आणि त्यातल्याच एका बिल्डरांनी साधारण 30 ते 40 वर्ष आधीच याला मारला. पण अगदी काहीच दिवसामध्ये तो बिल्डर याच वाड्यामध्ये मृत्युमुखी पावला आणि नंतर जे कोणी या वाड्याला घेईल, कोणतरी त्यांच्या घरातले मरत असे किंवा या वाड्यामध्ये त्यांना वाईट अनुभव येत असे. तुमचे खरेच नशीब चांगले की तुम्ही जिवंत वाचला. मीनल आणि ऋषालीनी त्या व्यक्तीचे आभार मानले आणि देवाचे आभार मानले आणि एसटी पकडून त्याच दिवशी मुंबईला परत आले. यांचं नवीन वर्षाचं स्वागत हे चांगलेच झाले होते. आयुष्याच्या शेवटच्या क्षणापर्यंत ही एक तारीख ते कधीच विसरणार नाहीत. देव करू आणि कोणाच्याच आयुष्यामध्ये अशी एक तारीख ही येऊ नये. ही कथा तुम्हाला कशी वाटली? आणि हो, आता लवकरच नवीन वर्ष येणार आहेत किंवा जर तुम्ही आता कथा ऐकत असाल तर कदाचित आलंही असेल. म्हणून तुम्हा सगळ्यांना तेजस स्टोरीकडनं हॅपी न्यू इयर म्हणजेच नवी वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. खुश राहा, आनंदी राहा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल नोटिफिकेशन नक्की दाबा. भेटूया पुढील भागामध्ये.